पुढची बातमी आहे रोहित पवार यांच्या संदर्भातली. रोहित पवार अचानक बेळगावमध्ये दाखल झालेत. रोहित पवारांसोबत रमाकांत कोंडुस्कर आणि मराठी बांधव बेळगावमधील सहभागी झालेले आहेत. बेळगावमधील शिवाजी पुतळ्याला त्यांनी अभिवादन देखील केलेलं आहे. दोन मंत्री जाऊ शकले नाहीत पण रोहित पवार पोहोचलेले आहेत. रोहित पवार यांनी नेमका दौरा कशासाठी केला, ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी पोहोचले याची उत्सुकता आहे. बेळगावमध्ये येऊ नका असा बोम्मईने इशारा दिलेला होता. बोम्मईंच्या इशाऱ्याला रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. पवारांसोबत रमाकांत कोंडुस्कर आणि स्थानिक मराठी बांधव देखील उपस्थित होते. ही महत्वाची बातमी. रोहित पवार अचानक बेळगावमध्ये दाखल झालेले आहेत. याआधी भाजपाचे दोन मंत्री या ठिकाणी जाणार होते. शंभुराज देसाई आणि चंद्रकांत पाटील यांनी बेळगावमध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतला होता. मात्र बोम्मई यांनी त्यांना या ठिकाणी येऊ नका असा इशारा दिलेला होता. आणि त्यानंतर रोहित पवार मात्र बेळगावमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी चौकामध्ये जाऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन केलेलं आहे आणि यानंतर त्यांनी भेट देखील घेतलेली आहे. दळवी यांची भेट घेतलेली आहे. दीपक दळवींसोबत त्यांनी चर्चा देखील केलेली आहे आणि त्यानंतर हुतात्म्यांना देखील अभिवादन केलेलं आहे.